नमस्कार, मी वैशाली पाल, मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी। महाएक ड्रायव्हिंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात व दिमाखात संपन्न झाला। ठाकुर्ली 90 फीट रोड येथील प्रभागात प्रथमच अशा प्रकारचे इन्स्टिट्यूट आले असून 2 चाकी 3 चाकी 4 चाकी वाहनांचे उत्कृष्ट प्रशिक्षण देणारी महाएक ड्रायव्हिंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ही एकमेव संस्था आहे। सदर इन्स्टिट्यूटचे उद्घाटन भाजपचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, भाजपचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत कांबळे यांच्या शुभहस्ते झाले। यावेळी नंदू परब, मिहिर देसाई, पवन पाटील तसेच भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आप्तेष्ट, मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते। यावेळी भाजपचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत कांबळे तसेच सूर्यकांत मायेकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मायेकर ड्रायव्हिंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये दत्ता मायेकर यांनी मोफत PUC कॅम्पचे आयोजन केले होते। भारतीय जनता पार्टी वाहतूक सेलचे तसेच कल्याण जिल्हा अध्यक्ष दत्ता मायेकर यांनी सदरील कार्यक्रमाचे आयोजन केले। कॅम्पला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला। अनेकांनी ह्या कॅम्पचा लाभ घेत दत्ता मायेकर यांचे आभार मानले। तसेच शशिकांत कांबळे व सूर्यकांत मायेकर यांना उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या। TV रिपोर्टर तन्मय भोसले, मीडिया प्लस। जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष माननीय शशिकांतजी कांबळे साहेब यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने आज इथे मोफत PUC कॅम्प वाहतूक जिल्हा आघाडीच्या वतीनं आपण आयोजित केला। तसेच सूर्यकांतजी माळकर यांचाही आज या ठिकाणी वाढदिवस आहे। मी जास्त न बोलता शशिकांतजी कांबळे यांना भावी नगरसेवकपदाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो। आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझे परमस्नेही माननीय नंदूजी परब, नंदूजी जोशी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय जगन्नाथ पाटील साहेब, माननीय माळकर साहेब यांचाही वाढदिवस आहे, मिहिरजी आहेत, राजश्री मॅडम आहेत, मोरी मॅडम आहेत, काकू आहेत, दत्ता माळेकर आमचे वाहतूक सेलचे अध्यक्ष आहेत जिल्ह्याचे, त्यांनी या वाढदिवसाच्या निमित्तानं PUC जी आहे ती मोफत ठेवलेली आहे। त्याचा खूप रिक्षाधारक असतील किंवा बाईकवाले असतील त्यांनी त्याचा लाभ घेतलेलाच आहे। सकाळपासून खूप मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी आहे, आपण बघू शकता, आणि त्याचाही लाभ आहे। शेलर चौकामध्ये 2 कॅम्प चालू आहेत। एक कॅम्प आहे कर्ण बधीर, म्हणजे कर्ण कानाची मशीन जी आहे त्या मशीनचा, दुसरा आहे तो नेत्रचिकित्सा डोळ्याची तपासणी। ह्या सगळ्या गोष्टीबरोबरच झोपडपट्टी वसाहतीमध्ये चोऱ्यांचं प्रमाण खूप वाढलं होतं, त्यानिमित्ताने काल आम्ही काही कॅमेरे पण आणलेले आहेत, ते कॅमेरे बसवून द्यायचं पण थोड्याच दिवसात काम आम्ही करणार आहोत। या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, पण भारतीय जनता पार्टीमध्ये वाढदिवस साजरा केला जातो तो परिवाराकडनं, आणि भारतीय जनता पार्टी हाच माझा परिवार आहे, त्या परिवाराने एवढ्या आनंदाने आज वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी सर्व भारतीय जनता पार्टीची नेतेमंडळी आणि सर्व कार्यकर्त्यांचा ऋणी आहे। धन्यवाद। आपण इथे सगळे जमलो आहे कारण की आज इथे दत्ता मालेकरजींनी माननीय जिल्हाध्यक्ष आमचे भारतीय जनता पार्टीचे शशिकांतजी कांबळे यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त फ्री PUC कॅम्प ठेवलेलं आहे। त्याचबरोबर शशिकांतजी कांबळे व आमचे मालेकर साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो। दत्ता मालेकर यांनी खूप चांगला कार्यक्रम केला, त्यासाठी त्यांनाही शुभेच्छा। शशिकांतजी कांबळे जे जिल्हाध्यक्ष आमचे, त्यांच्या संदर्भात आम्ही अख्खा डोंबिवली, कल्याण, इवन आता तर ठाण्यापर्यंत, महाराष्ट्रापर्यंत सगळ्यांना माहिती आहे की ते एक ग्राउंड लेवलचे कार्यकर्त्यापासून साधारणतः एक काम करणारा माणूस इथून भारतीय जनता पार्टीमध्ये संघर्ष करून आज भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चा अध्यक्ष, त्याच्यानंतर शहराचा सरचिटणीस, शहराचा अध्यक्ष आणि त्याच्यानंतर जिल्ह्याचे अध्यक्ष, इथपर्यंत एवढा प्रवास करून आणि सगळ्यांमध्ये छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन चालणारा माणूस आज भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे, त्यांचा वाढदिवस आहे, तर आम्हाला खूप आनंद वाटतो यांच्याबरोबर काम करणं, यांच्याकडून आम्हाला शिकायलाही भेटतो। त्यांचा एक गुण आहे की माणूस जेव्हा शून्यवरून शिखरवरती येतो तर तो लोकांना विसरून जातो, त्यांना अभिमान येतो। पण आमचे जे जिल्हाध्यक्ष शशिकांतजी कांबळे यांना आम्ही कुठल्याही टायमाला फोन करू, सकाळी, संध्याकाळी, हे काम आहे, ते काम आहे, हे प्रॉब्लेम आहे, त्यांचा एक चांगला जवळ आहे की ते कुठल्याही
सिच्युएशनमध्ये आम्ही त्यांना कॉल करतो ना तर ते इमिडिएट कॉल उचलतात आणि त्यासाठी येतात पण असं जिल्हाध्यक्षच्या नेतृत्वाखाली अध्यक्षपदाच्या खालती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर बसणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. नमस्कार. आजचा दिवस म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे कारण आमच्या कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय श्री शशिकांतजी पाटील शशिकांतजी कांबळे साहेब तसंच आमच्या ग्रामीण मंडळाचे संघटन सचिवतीस सूर्यकांत माळकर साहेब या दोघांचाही आज वाढदिवस आहे. हे दोघांकडेही संघटन कौशल्य फार अतिशय उत्तमच आहे कारण आम्ही जे संघटन कौशल्य शिकलो हे कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिकलो आणि आमच्या बरोबर ज्यांनी संघटन कौशल्य केलं जे आजदे गावापासून ग्रामीणमध्ये जिथे भाजपा वाढवली ते आमचे सूर्यकांत माळकर साहेब हेही संघटन कौशल्यामध्ये अतिशय तरबेजदार आणि त्या दोघांच्याही वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी आमचे रिक्षा वाहतूक सेलचे अध्यक्ष दत्ता माळेकर यांनी मोफत संपूर्ण डोंबिवली नागरिकांसाठी मोफत PUC कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ही अशी विधायक कामं ही भारतीय जनता पार्टीच करू शकते जे लोकांच्या गरजांचा कुठे कमी पड गरजांच्या कसं कमी पडलं पाहिजे हे फक्त भारतीय जनता पार्टीच बघते आणि अशा ह्या आजच्या दुग्ध शर्करा योगा दिवशी मी दोघांनाही शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद जय महाराष्ट्र. आज 1 जून आज आमच्या भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्ह्याचे सन्मान्य जिल्हाध्यक्ष आमचे नेते आदरणीय शशिकांतजी कांबळे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्याचप्रमाणे आमच्या डोंबिवली ग्रामीण मंडळाचे सूर्यकांतजी माळकर साहेब यांचासुद्धा वाढदिवस आहे. खरं तर जेव्हा नेत्यांचा वाढदिवस असतो जेव्हा एखाद्या समाजाप्रती काम करणाऱ्या माणसाचा वाढदिवस असतो तर केवळ त्यांचा वैयक्तिक नसून संपूर्ण समाजाचा तो उत्सव बनतो याचं उदाहरण आज आपण इकडे बघतोय. सगळे कार्यकर्ते आनंदामध्ये आहेत समाजातील लोक आनंदामध्ये आहेत आणि आपल्या वाढदिवसाचं निमित्त करून काही ना काही समाजाप्रती आपण कार्यक्रम केला पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मोदी साहेबांना आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पूर्ण 8 वर्ष पंतप्रधान म्हणून आज झाली आहेत. त्यानिमित्त आज भाजप तळागाळात जाऊन अनेक कार्यक्रम करतच आहे समाजाप्रती. त्याच कार्यक्रमाचं एक छोटं स्वरूप पण आपण इकडे बघू शकतो की या दोन्ही नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज इकडे हा कार्यक्रम आयोजित केला आहे. नागरिकांची सोय कशी होईल असं या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. मी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आमच्या या दोन्ही नेत्यांना आमचे सन्मान्य जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे साहेब यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि मला सांगायला नक्कीच आवडेल की युवा मोर्चा म्हणून जे काही विषय असतात जे काही कार्यक्रम असतात आमच्या प्रत्येक युवा मोर्चा कार्यकर्त्याच्या मागे अतिशय सक्षमपणे आमचे जिल्हाध्यक्ष कायम उभे असतात आम्हाला कायम सपोर्ट करतात त्यांना खूप खूप धन्यवाद. या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.